नागपुर में आयोजित अपने अध्यक्षीय भाषण में ज्ञानेश वाकोडकर ने कहा कि आंध्र प्रदेश से तेलंगाना राज्य का गठन जिस तरह हुआ और तेलंगाना के मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव के नेतृत्व में तेलंगाना तेजी से आगे बढ़ना चाहिए। भारत का कोई भी राज्य आज तक ऐसा नहीं कर सका। ज्ञानेश वाकोडकर साहब ने अपने अध्यक्षीय भाषण में कहा कि तेलंगाना के मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव भारत राष्ट्र समिति का गठन करेंगे और महाराष्ट्र में होने वाले सभी चुनावों में अपने उम्मीदवार खड़े करेंगे। मुख्य वक्ता के रूप में पूर्व विधायक दीपक अतराम ने कहा कि नया राज्य बना भी तो तेलंगाना राज्य में किसानों की आत्महत्या नहीं है, पानी बिजली मुफ्त उपलब्ध है और पूर्व विधायक वसंत बोंडे की प्रगति के लिए और भी कई योजनाएं लागू है। वहां के लोगों की उन्होंने कहा कि तेलंगाना की प्रगति को देखते हुए मैं भारत राष्ट्र समिति से जुड़ा। इस बैठक की अध्यक्षता डॉ. नीलेश वानखेड़े ने की। समिति BRS नावाचा जो पक्ष आहे तेलंगणाचा, जे तेलंगणा राष्ट्र समिती होती त्याची आता भारत राष्ट्र समिती झालेली आहे आणि राष्ट्रीय पातळीवरती आता आमचा विस्तार सुरू आहे। त्यानिमित्तानं गेल्या 5 फेब्रुवारीला पक्ष इथे महाराष्ट्रामध्ये नांदेडच्या सभेमधून एंट्री झाली होती, त्यामध्ये आमचे दीपक भाऊ आत्राम आहेत माजी आमदार, त्यांनी प्रवेश केला होता। आता मध्ये मग डॉक्टर बोंडे माजी आमदार, दोन माजी आमदार इथे आहेत आमच्यासोबत, त्यांनी प्रवेश केलेला आहे। तिकडे आमचे खोब्रागडेजी आहेत, इकडे आमचे इथून आलेले आहेत पडिलेजी आहेत, लातूरवरून आलेले आहेत, इकडे भर्रे साहेब आहेत आणि विभागीय मीटिंग होती माझ्याकडे। आता आम्ही पार्टीचं स्ट्रक्चर असं सध्या अस्तित्वात आहे ते असं आहे की 6 विभागामध्ये महाराष्ट्राच्या 6 विभागामध्ये 6 समन्वय पक्षाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये BRS पक्षाची स्थापना, त्याचा विस्तार करणं हे गरजेचं आहे। माझ्याकडे जबाबदारी पूर्व विदर्भाची आहे, म्हणजे नागपूर विभागाची आहे, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, वर्धा, गोंदिया, नागपूर हे 6 जिल्हे माझ्याकडे आहेत आणि त्यामुळे या 6 जिल्ह्यामधले जे जिल्हा समन्वयक म्हणून आता तात्पुरते समजा आणि मग त्यातून तालुका गाव पातळीपर्यंत तो पक्ष पोहोचवण्यासाठी आणि हे जे आम्ही प्रचाराचं हे सुरू करणार आहोत, जवळपास 250 गाड्या फिरणार आहेत आमच्या महाराष्ट्रामध्ये, तर त्याचं नियोजन वगैरे करण्यासाठीची ही मीटिंग होती। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहर के साथ अभिषेक पानसी, BCN News, नागपूर।